वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. काहीच NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून आपण पर्पजसाठी पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू केले. त्यामध्ये आपण पाहतो ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. तर यामध्ये आपण पाहतो लेसन नंबर 2. याआधी मी लेसन फर्स्ट अपलोड केला आहे. त्यामध्ये मी काय ICTचे शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म म्हणजेच ॲब्रिव्हिएशन्स हे डिस्कस केलं आहे. ते एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे गाईज. तुम्ही त्याला थोडं इग्नोर करता आणि काय होतं की एक्झामला तोच क्वेश्चन येत असतो जो तुम्ही पाहता की दरवर्षी एक शॉर्ट फॉर्मल क्वेश्चन येतोच. म्हणजे शॉर्ट फॉर्म देतात आणि त्याचं फुल फॉर्म काय आहे ते विचारतात. म्हणून त्याला थोडंसं बारकाईने अभ्यास करा. इझी असतं, एकदा जरी वाचलं तरी तुमच्या लक्षात राहतं आणि तुम्हाला योग्य ऑप्शन निवडता येतो. त्यासाठी मी लेसन फर्स्ट हे अपलोड केलं होतं. तर काहीच यामध्ये आपण पाहणार आहोत लेसन 2मध्ये काही कन्सेप्ट म्हणजे कॉम्प्युटर रिलेटेड काही कन्सेप्ट आहेत ते एक्झाममध्ये येत असतात. काही की टर्म आहेत ते पण एक्झाममध्ये येत असतात, ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्याआधी गाईज जे विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज आपण हायर एज्युकेशन, टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूड हे तीनही टॉपिक पेपर फर्स्टचे आपण डिस्कस केले आहे या चॅनलवर. यांचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, तुम्ही कवर करू शकता. पूर्णपणे मी क्रॅश कोर्स यांचा डिस्कस केला आहे, सर्व तुम्ही पाहू शकता. आणि गाईज त्याचबरोबर आपली VPD एज्युकेशन या नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल तुम्हाला तिथे भेटेल. किंवा या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, यावरही तुम्हाला प्रत्येक अपडेट भेटत जाईल. तर पाहूया आपला हा व्हिडिओ. तर काहीच हा आहे ICTचा पूर्ण सिलेबस. त्याचा सिलेबस आहे हा. तर यामध्ये काही जर्नल ॲब्रिव्हिएशन्स ते मी काल डिस्कस केले, ते आजही थोडेफार डिस्कस करणार आहे. त्याचबरोबर टर्मिनॉलॉजी. आता या टर्मिनॉलॉजी कोणत्या ज्या कॉम्प्युटर म्हणजे ICTच्या संदर्भात ज्या टर्मिनॉलॉजी आहेत त्या आपण डिस्कशन करणार आहे या व्हिडिओमध्ये. म्हणजे आपला फर्स्ट पॉईंट हा कवर होईल या व्हिडिओमध्ये. तर सुरू करूया. तर आपण पाहत आहोत ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. हाही फुल फॉर्म एकदा विचारला होता, लक्षात ठेवा बरं का. किती सोपा आहे ICT इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. पण एक्झामला हा फुल फॉर्म विचारला होता आणि अनेक विद्यार्थ्यांनी हा पण चुकून ठेवला होता. म्हणून बारकाईने वाचत जा. थोडंसं काही सोप्या गोष्टी येत असतात पण तुमचं कन्फ्युजन तिथं होऊन देऊ नका. तर पाहूया. आता इम्पॉर्टंट टर्म, फर्स्ट टर्म आहे बसेस. BUSES. आता हे थोडंसं ब्लर झालं आहे. बसेस म्हणजे काय, एक वायर असती पहा, कॉम्प्युटरला जॉईंट एक वायर असती. ती वायर काय करतात, कॉम्प्युटरची कशाला कनेक्ट होती, CPUला कनेक्ट होती. त्या वायरला म्हणतात बसेस. म्हणजे बस म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल बस म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल हे कॉम्प्युटर एक गाव आहे आणि दुसरी वायर एक CPU म्हणजे त्याचा ब्रेन म्हणतो आपण. हे CPU या कॉम्प्युटरला, कोणत्या कॉम्प्युटरला जायचं आहे या CPUपर्यंत किंवा CPUला जायचं आहे कॉम्प्युटरच्या स्क्रीनपर्यंत. तर त्यासाठी मदत कोण करतं, बस मदत करते. म्हणजेच ती बस काय एक वायर आहे. लक्षात ठेवा, बस ही एक वायर आहे आणि ती CPU टू कॉल कॉम्प्युटरला कनेक्ट करण्यासाठी मदत करते. जर तुम्ही याच्यामध्ये गेला असाल पहा, टायपिंग इन्स्टिट्यूशन असतात कॉम्प्युटर, म्हणजे आपण टायपिंग करतो, टायपिंगची क्लास लावतो, ते इन्स्टिट्यूशन असतात. तिथे कशा असतात, लाईनी कॉम्प्युटर असतात आणि काही वेळेस लाईनीमध्ये एकच फक्त CPU असतो आणि बाकी सर्व इकडं स्क्रीन असतात. मग या CPUची जी वायर आहे ती सर्व स्क्रीनला काय असते, जॉईन असते. एकच CPUची वायर सर्व स्क्रीनला जॉईन असते आणि ती CPUची वायर जी असते ना त्याला म्हणतात बसेस. म्हणजे बस एक प्रकारची ती सर्व कॉम्प्युटरला, सर्व स्टेशनला काय करते, पार करते. अशा सोप्या ट्रिकमध्ये तुम्ही पाठ ठेवू शकता. बसेस म्हणजे काय, एक वायर असते कॉम्प्युटरची, ती CPU टू ऑल कॉम्प्युटर कनेक्ट करते, याला म्हणतात बसेस. नंतरची कन्सेप्ट आहे पेरिफरल डिव्हाइस. आता पेरिफरल डिव्हाइस म्हणजे काय, सर्व डिव्हाइसेस जे आपण कॉम्प्युटरला कनेक्ट करतो, म्हणजे माऊस असो, प्रिंटर असो, कोणतेही डिव्हाइस, ऑल डिव्हाइसेस विच कनेक्टेड विथ कॉम्प्युटर. माऊस, प्रिंटर, आणखी कोणतंही तुमचे कनेक्ट करताना कॉम्प्युटरला त्या प्रत्येक डिव्हाइसला काय म्हणतात, पेरिफरल डिव्हाइस. म्हणजे कोणतेही असो ते तुम्ही कनेक्ट करत असाल कॉम्प्युटरला त्याला म्हणतो पेरिफरल डिव्हाइस, एकदम सोप्या साध्या भाषेत. नंतर OMRचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, ऑप्टिकल मार्क रीडर. ऑप्टिकल मार्क रीडर किंवा रिकॉग्नायझेशन असं पण येईल. ऑप्टिकल मार्क रीडर किंवा रिकॉग्नायझेशन. आता हे कशासाठी असतं, जे आपली आन्सरची असते पहा, म्हणजे आपण सेट एक्झाम देतो. कसं आहे आपलं सेट एक्झाम ऑफलाईन आहे आता सध्या सेट एक्झाम ऑफलाईन आहे. त्याच्या आपण आन्सर शीटमध्ये आपण काय करतो, राऊंड करतो, असं गोल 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 राऊंड करतो ना. तर ते राऊंड कशामार्फत चेक होतं, तो OMR म्हणजे OMR शीट म्हणतो आपण त्याला. त्याचा शॉर्ट फॉर्म असतो OMR म्हणजे ऑप्टिकल मार्क रीडर किंवा रिकॉग्निशन. यामार्फत काय करतात, आन्सर शीट म्हणजे कोणतेही एक्झामची आन्सर शीट असो ती ऑफलाईन जी असते ना ती OMR या डिव्हाइसमार्फत चेक होतात, लक्षात ठेवा. नंतर आहे OCR. यांचे फुल फॉर्म लक्षात ठेवा बरं का, OMR OCR म्हणजे काय, ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर किंवा रिकॉग्नायझेशन. आरचा डबल मिनिंग पण आहे, इथं दोन फुल फॉर्म असतात, ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर किंवा रिकॉग्नायझेशन. आता यूज कशासाठी असतो याचा, जे आपलं
डिजिटल डॉक्युमेंट असतात त्याला वाचण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी PDF तुमच्या फोनमध्ये डाउनलोडिंग केली आणि ही PDF तुम्हाला वाचायची असेल तर तुम्हाला PDF रीडर लागतं. पहा, तुम्ही डायरेक्टली वाचू शकत नाही. तुमच्याकडं PDF म्हणजे मॅनेज करणारं एखादं सॉफ्टवेअर तुमच्या फोनमध्ये असेल तर तुम्ही ती PDF वाचू शकता. जर फॉर एक्झाम्पल एखादे वर्ल्ड डॉक्युमेंट आहे, वर्ल्ड फाईलचे एक डॉक्युमेंट आहे, एक मिनटं, वर्ल्ड फाईलचं एक डॉक्युमेंट आहे, त्याला तुम्हाला ओपन करायचं असेल तर डायरेक्टली ओपन होत नाही. त्यासाठी तुमच्याकडे मायक्रोसॉफ्ट वर्ड हे सॉफ्टवेअर किंवा हे जे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये लागतं त्याला काय म्हणतो आपण, ऑप्टिकल कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन किंवा रीडर. म्हणजे हे असं एक असतं, एक सॉफ्टवेअर असतं किंवा त्याला म्हणतो आपण रीडर असतं. ते इमेज असेल, फाईल असेल ते वाचण्याचं काम करतं. सोप्या सप्त्या भाषेत सांगितलं मी 4 डेफिनेशन पुन्हा एकदा सांगतो. बसेस म्हणजे काय, एक वायर असते ती सर्व CPU, एक CPU टू ऑल कॉम्प्युटर कनेक्ट करते. जसं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूशन असतं टायपिंगचे वगैरे तिथं हे असतात. नंतर पेरिफेरल डिव्हाइस, हे कोणते डिव्हाइस, जे सर्व डिव्हाइस आहेत जे कॉम्प्युटरला काय करतात, कनेक्ट करतात त्याला म्हणतात. नंतर OMR म्हणजे काय, आपले जे आन्सर की असते स्टेट एक्झामचे असेल किंवा जे ऑफलाईन एक्झाम असतात त्यांचे आन्सर की असते, राऊंड करतो तुम्ही पहा, ते वाचण्याचं काम करतं. कोण करतं, यांना चेक करण्याचं काम करतं OMR म्हणजे ऑप्टिकल मार्क रीडर. नंतर OCR म्हणजे काय, ऑप्टिकल कॅरेक्टर रीडर. हे काय करतं, तुमच्या फाईल्स असतात, PDF असतील, त्यांना चेक करण्याचं किंवा चेक नाही म्हणता येणार, त्यांना वाचण्याचं काम करतं. म्हणजे त्यात काय लिहिलं हे वाचण्याचं काम करतं. त्यानंतर आहे, त्याआधी कळतंय का नाही मला एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं बरं का, कारण तुमचा फीडबॅक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आता नेक्स्ट स्लाइडवर जाऊ. तर या स्लाइडवर काय आहे, MICR काही कन्सेप्टच आहेत. MICR म्हणजे काय, याचं फुल फॉर्म पहिलं, मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन. मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन याची एक सोपी साधी ट्रिक सांगतो पाठ ठेवण्याचं. चेक असतो पहा, तुम्ही चेक पाहिलाच असेल, चेकवर इथं 9 डिजिटचा नंबर असतो खाली. तो 9 डिजिटचा नंबर तुम्ही आता नवीन मशीन बँकेत तुम्ही जाता, ही बँक आहे, बँकेमध्ये जाता, चेक बॉक्समध्ये टाकत नाही. चेक सबमिशनसाठी एक मशीन असतं पहा. तुम्ही नवीन जर बँकेत गेला असताल, बँक ऑफ बडोदा असेल किंवा म्हणजे बँक ऑफ बडोदामध्ये पाहिलेलं आहे मशीन, त्यासाठी सांगतोय. तुम्ही चेक मशीन असतं, त्या चेक मशीनमध्ये तुमचं काय टाकायचं असतं, तो चेकचा 9 डिजिट नंबर आहे ना, तो टाकला का पूर्ण तिथे माहिती येते चेकची. म्हणजे ते काय असतं, मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन किंवा रीडर. आता यामार्फत काय होतं, जो चेकवर 9 डिजिटचा नंबर असतो ते मशीन वाचते आणि त्यामार्फत त्या चेकचे सर्व हिस्ट्री काढते. तर हा तुम्हाला म्हणजे याच्याबद्दल डीपमध्ये जायची गरज नाही, याचं फक्त एक लक्षात ठेवा फुल फॉर्म. MICR म्हणजे काय, मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन किंवा रीडर. आता इथं रिकॉग्नायझेशन किंवा रीडर पण शब्द येऊ शकतो, लक्षात ठेवा. त्यानंतर सम इम्पॉर्टंट कॉम्प्युटर कीज, म्हणजे कॉम्प्युटरमध्ये की असतात पहा, फंक्शन की असतात, न्यूमेरिकल की असतात, टायपिंग की असतात, त्या कोणत्या की असतात यावर क्वेश्चन आलेला आहे बऱ्याच वेळा, पुन्हा येऊ शकतो म्हणून मी ॲड केला आहे. न्यूमेरिक की म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट येईल, न्यूमेरिक की म्हणजे कोणत्या की, तर त्या कोणत्या की असतात न्यूमेरिक की, ज्या आपण कॅल्क्युलेशनसाठी वापरतो. 17 की पहा, म्हणजे 1 ते 9 आणखी प्लस मायनस त्या सर्व की न्यूमेरिक की म्हणतो. 17 की असतात त्या नॉर्मली. नंतर टायपिंग की कोणत्या, सर्व A to Z आणि 9 डिजिट. टायपिंगमध्ये आपण काय वापरतो जास्तीत जास्त, A to Z सगळं ABCD वापरतो. त्यानंतर 9 डिजिट आहे, कुठं आपल्याला 9 म्हणजे 1 2 असे पूर्णपणे 9 पर्यंत डिजिट आहे, ते आपण टायपिंग की म्हणून वापरत असतो. त्यानंतर फंक्शन की म्हणजे कोणत्या, ज्यांचं कॉमर्स आहे त्यांना योग्य प्रकारे माहीत असेल फंक्शन की, कारण टॅलीमध्ये सर्वात जास्त फंक्शन कीचं इम्पॉर्टंट असतं. टॅलीमध्ये हे सर्वत्र वापरल्या जातात. फंक्शन की म्हणजे कोणत्या, F1 F2 F10 पर्यंत ज्या आपण फंक्शन की असतात, F12 पर्यंत त्या सर्व फंक्शन की असतात. म्हणजे पहा तुम्ही सर्व, आता कीपॅड कसं असते, कुठं असतं ते सांगतो. फंक्शन की कुठं असतं, हे कीपॅड असतो नॉर्मल, त्याच्यावर 1 2 3 4 की असतात, त्याच्यावरती पुन्हा 1 2 3 4 की असतात, आणि पण कशा असतात, F1 F2 F3 असं की असतात, त्याला म्हणतो आपण फंक्शन की. ते टॅली असे दुसरे सॉफ्टवेअर असतात त्यामध्ये योग्य प्रकारे वापरले जातात. त्यानंतर आहे कंट्रोल की म्हणजे कोणत्या, एंड असतं, इन्सर्ट, नंतर डिलीट, अप पेज, डाऊन पेज, होम, या सर्व की कोणत्या आहेत, कंट्रोल की. यामार्फत आपण काय करतो, कंट्रोल करतो. एंड मार्फत आपण कंट्रोल करतो. नंतर म्हणजे इथून आपण डायरेक्ट कुठे जातो, पेजच्या सर्वात लास्टला जातो, त्याला एंड म्हणतो. नंतर इन्सर्ट असेल, एखादी गोष्ट इन्सर्ट करायची, डिलीट करायची, अप पेज करायचं, होम करायचं, डाऊन पेज करायचं सर, त्याला कंट्रोल की म्हणतो. नंतर स्पेशल पर्पज की, शब्दशः अर्थाचा स्पेशल पर्पजसाठी वापरतो, म्हणजे त्या स्पेशल पर्पज की. स्पेशल पर्पज म्हणजे कोणतं, एंटर, शिफ्ट, या स्पेशल पर्पज की झाल्या. पुन्हा एकदा हे कन्सेप्ट सांगतो सर्व. MICR म्हणजे काय, मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्नायझेशन. हे 9 डिजिट कोड असतो चेकच्या खाली, ते वाचण्याचं काम करतं. जर्नली हे लक्षात बँकेमध्ये वापरतात, एवढं लक्षात ठेवा. नंतर इम्पॉर्टंट कीज कोणत्या कॉम्प्युटरच्या, न्यूमेरिक की कोणत्या, ज्या कॅल्क्युलेशनच्या 17 की असतात, 1 2 3 सर्व कीज.
नंतर प्लस मायनस ते सर्व येतं. नंतर टायपिंग की म्हणजे A to Z आणि प्लस 9 डिजिट ते असतील ते. नंतर फंक्शन की कोणत्या F1 F2 ह्याच्या की आहेत त्या फंक्शन की. नंतर कंट्रोल की कोणत्या एंड असन, इन्सर्ट असन, अप पेज असन, डाऊन पेज असन, डिलीट असेल सर्व कंट्रोल की. नंतर स्पेशल पर्पज की म्हणजे इंटर अँड शिफ्ट त्या स्पेशल पर्पज की आहेत. त्यानंतर काय महत्त्वाच्या टर्म्स आहेत प्रिंटरबाबत त्याही एक्झामला येऊन गेल्या आहेत म्हणून मी ॲड केलं आहे. फ्रिक्वेंटली रिपीट होऊ शकतात. इम्पॅक्ट प्रिंटर म्हणजे कोणते प्रिंटेड ते पहा. इम्पॅक्ट म्हणजे आपण पहा असं मशीन, आता मी इथं डायग्राम करतो, असं प्रिंटर असतं, त्याला असं हे असतं बाण आणि इथे एक परत राऊंड असतो. ते काय करतं, आपण इथं टाईप केलं ना, इथं टाईप केलं ना ते असं दावून धडकतं त्याला पहा. त्याला म्हणतो आपण इम्पॅक्ट प्रिंटर. म्हणजे कोणतं, जे कशामार्फत, रिबिनमार्फत, इथं रिबिन असती त्या रिबिनवरती धडकतं, इकडे पेजवर काय होतं टाईप होतं आणि ते पेज असं बाहेर निघत चालतं. त्याला काय म्हणतो आपण इम्पॅक्ट प्रिंटर. म्हणजे कोणतं, ओल्ड प्रिंटर होते. तुम्ही टायपिंगचे क्लास केले असतील बऱ्याच विद्यार्थ्यांनी, तेव्हा काय होतं ओल्ड प्रिंटर होते ज्यावर दणदण असा आवाज यायचा, टप टप असं एकदम, जसं आपण टाईप करू तितका आवाज जास्त व्हायचा. ते ओल्ड प्रिंटर त्याला म्हणतो आपण इम्पॅक्ट प्रिंटर. ते रिबिनच्या साहाय्याने काय व्हायचे, ते टाईप व्हायचं आणि त्यांची कॉस्ट व्हेरी लो होती. म्हणजे तुम्ही आत्ता जर टायपिंगचा क्लास लावला कॉम्प्युटरवर त्याची कॉस्ट किती हाय आहे क्लासची, पण जर तुम्ही आधी क्लास लावले ते कोणतं इम्पॅक्ट प्रिंटरवर त्याची क्लासची कॉस्ट पण लो होती. का होती, तर इम्पॅक्ट प्रिंटरला कॉस्ट लो आहे, त्याचबरोबर त्याला लाईट लागत नाही, इलेक्ट्रिसिटी नसली तरी इम्पॅक्ट प्रिंटर काम करतं. आणि कसे टू मच नॉईज पण, नॉईज मी तुम्हाला सांगितलं त्याचा दणदण आवाज येतो, म्हणजे जसं टायपिंग करता थडथड एकदम असा आवाज येतो नाही का, कसं काय कोणी ताश वाजवते अशा प्रकारे एक त्याचा आवाज येतो, म्हणजे त्याला म्हणतो आपण इम्पॅक्ट प्रिंटर. मी पूर्णपणे आपल्या भाषेत सांगतोय, तुम्हाला जसं कळलं त्यामुळे मी लँग्वेजमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. नंतर नॉन इम्पॅक्ट प्रिंटर. नॉन इम्पॅक्ट प्रिंटर म्हणजे काय, आता इम्पॅक्ट म्हणजे आपल्याला कळालं की जुनं ओल्ड आहे, नॉन म्हणजे काय न्यू. तर न्यू म्हणजे कोणतं, आत्ताचं लेटेस्ट जे निघत आहेत वेगवेगळ्या कंपनींचे, जे नॉईज वगैरे करत नाही आणि प्रिंट पण एकदम सॉफ्टली जातात, पण त्यांची कॉस्ट कशी हाय आहे, ते म्हणले नॉन इम्पॅक्ट प्रिंटर. म्हणजे आत्ताचे रिसेंटचे जे आत्ता चालू येतं बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये ते. नंतर आता ही कन्सेप्ट आहे थोडीशी एक आलेली एक्झामला म्हणून मी ते ॲड केली. शोध शुद्धी म्हणजे काय, शुद्धी, शुद्धी. शब्द काय, शुद्धी म्हणजे काय, पवित्र, चांगल्या गोष्टी करायच्यात आपल्याला. शुद्धी शोध किंवा शोध शुद्धी असं लक्षात ठेवा. आता याचं लक्षात ठेवा, शुद्धीवरून शुद्धी म्हणजे काय, आपल्याला शुद्ध करायची एखादी गोष्ट. म्हणजेच काय करणार आपण, सॉफ्टवेअर असे वापरणार जे डिटेक्ट करतील कशाला, प्लॅगरिझमला. म्हणजे प्लॅगरिझम म्हणजे चोरी वगैरे असेल किंवा एखाद्याचं म्हणजे यूज मटेरियल आपल्याला वापरायचं असेल किंवा वापरलं असेल एखाद्या रिसर्चमध्ये, ते शोधण्याचं काम करतं शोध शुद्धी हे सॉफ्टवेअर करतं. लक्षात ठेवा, शोध शुद्धी हे काय सॉफ्टवेअर आहे, ते काय करतं, प्रोव्हाइड प्लॅगरिझम डिटेक्शन सॉफ्टवेअर यूज इन युनिव्हर्सिटी अँड रिसर्च इन्स्टिट्यूशन. जे आपला रिसर्च असतो, फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा रिसर्चवर टॉपिक घेतला आहे, नवीन रिसर्चचा टॉपिक घेतला आहे आणि त्या रिसर्चमध्ये तुम्ही काय केलं, विकिपीडियावर गेले आणि तिथली माहिती ॲज इट इज आपल्या रिसर्चमध्ये घेतली, किंवा एखादी फेक माहिती तुम्ही आपल्या रिसर्चमध्ये टाईप केली, तर ते शोधण्याचं काम कोण करतं, शोध शुद्धी. म्हणजे सॉफ्टवेअर आहे ते शुद्ध करण्याचं काम करतं. जे आपला रिसर्च आहे त्याच्यात प्लॅगरिझम असेल, कोणते पण तुम्ही अनएथिकल गोष्टी वापरल्या असतील ते शोधण्याचं काम करतं, त्याला म्हणतो आपण शोध शुद्धी. जनरली रिसर्च इन्स्टिट्यूशन आहेत त्यामध्ये वापरलं जातं. म्हणजे तुमचा रिसर्च हा योग्य प्रकारे क्लिअर कट म्हणजे एकदम आपण म्हणतो इथिकल बनवण्यासाठी किंवा अनबायस बनवण्यासाठी ह्या गोष्टी वापरल्या जातात, शोध शुद्धी. ही कन्सेप्ट दालती एक्झामला म्हणून मी ॲड केली. तर गाईज हे होत्या आजच्या कन्सेप्ट व्हिडिओची. म्हणजे हे म्हणतो आपण छोटा व्हिडिओ आहे, पण कारण का छोटा करतोय मी, याच्यातमध्ये कन्सेप्ट तुमच्या लक्षात राहण्याचं चांगलं तीव्रता वाढते. जर मी याच्यात आणखी कन्सेप्ट ॲड केलं तर काही कन्सेप्ट काय होतील, डोक्यावरून जातील. म्हणून व्हिडिओची ड्युरेशन आहे ते छोटा आहे. तर काहीच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि काही तुम्हाला क्वेरी असेल तर त्याबद्दल कमेंट करा, मी तुमची क्वेरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. थँक्यू.